नीलमृधरा नागभूषणा उमामहेश्वरा हे पार्वती परमेश्वरा तुमच्या चरणी उज्जैनीचा राज करता राजा शिवराज भक्तिभावे प्रणाम करतो। ओम अज्ञानतिमिरान्यस्य ज्ञानांजन शलाकाया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरुवे नमः। प्रत्येक माणसाचा जन्म अज्ञानरूपी अंधकारात झालेला असतो आणि त्याच अज्ञानाचा समूह नाश करून ज्ञानाचा भवसागर नेत्रासमोर उभा करून संपूर्ण जीवन ज्ञानमय करणाऱ्या माझ्या थोर गुरु माझा आदरपूर्वक प्रणाम। त्याच माझ्या गुरुमाऊलीच्या सानिध्यात मी 12 वर्षाचा प्रदीर्घ काळ घालवला। साऱ्या शस्त्रास्त्रे विद्येत नैपुण्यता प्राप्त केली। गुरुदेवतेच्या पुण्यशील चरणांची सेवा करून साऱ्या विद्यापीठात संपन्न होता क्षणी पुनश्च आमची पावलं आमच्या राजप्रासादी वळली आणि राजप्रासादीहून कैक दिवस लोटतात तो आमच्या पितृदेवतेने आमचा राज्याभिषेक करण्याचं ठरविलं। योग्य वेळी योग्य घटिकाने सुमुहूर्त या त्रिवेणी संगमाचं एकत्रीकरण करून वेदवक्त्या ब्राह्मणांच्या मंत्रघोषात सप्त सिंधूंचं जल आमच्या मस्तकी चर्चित करण्यात आलं। सनई चौघड्याच्या दुमदुमाती जय जयकाराच्या जल्लोषात राज्याचा रत्तरीत राजकिरीट आमच्या मस्तकी चर्चित करण्यात आला। त्याच वेळी सारा प्रजांच्या मुखातून मुखोद्गार निघाले, राजे शिवराजांचा जय जयकार असो, राजे शिवराजांचा जय जयकार असो। प्रजाजनांच्या मुखातील अमृतुल्य बोल ऐकले, मनाला समाधान वाटलं, कर्णाची तृषा शांत झाली। पण एकीकडे आमच्या जबाबदारीची जाणीव आम्हाला होऊ लागली। आपण कोण, काय करतोय, काय नाही केलं पाहिजे ते काय, याचा विचार आम्ही आमच्या जीवनात करू लागलो। याला कारण काय असेल तर अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धनयोने अस्थिर पुत्र दानश्वत धर्म कीर्ती स्वयं स्थिरम। माणसाचा जन्म अशाश्वत आहे, पुत्र पत्नी सुद्धा अशाश्वत आहे, माणसानं मिळवलेलं धन आणि संपत्ती सुद्धा अशाश्वत आहे। मग या जगात शाश्वत काय तर माणसाने आचरणात आलेला धर्माने संपादन केलेली कीर्ती, त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावरती मानाने विराजित होण्यासाठी सत्यम शिवम सुंदरम ब्रह्मा विष्णू महेश या त्रय देवतांना वंदनीय मानिलं। लेखनी लंकुश लगामी राजकारणाची सूत्र हाती घेतली। साम दाम दंड निवेद ही न्यायदंडके नेत्रासमोर ठेवून न्याय नीती आणि धर्म या नीती धर्माला अनुसरून आम्ही आमच्या जीवनात न्यायदान करू लागलो। न्यायाच्या ठिकाणी अन्याय केव्हाच केला आप सकासोईला कुणी असू द्या, प्रत्येकाला समान न्याय आम्ही देतोय। आमच्या दरबारी आलेला अतिथी केव्हाही विनमुख माघारी गेला नाही। याला कारण काय असेल तर हस्तस्य भूषणम दानम सत्यं भूषणम कंठम कर्णस्य भूषणम शास्त्रम। हाताचा खरा दागिना कोणता असेल तर नेहमी दान धर्म करणं, दानासारखं पुण्य जगात दुसरं कोणतंही नाही। कंठाचा खरा दागिना कोणता असेल तर नेहमी सत्य बोलणं आणि कर्णाचा खरा दागिना कोणता असेल तर नेहमी शास्त्र श्रवण करणं। आमच्या संपूर्ण राज्यात भक्तिमय वातावरण आहे। सारेजण गुण्यागोविंदाने नांदतायत, गजांत लक्ष्मीचा राजवैभव आमच्या सदनी वास करतायत। सारी सुख आमच्या समोर हात जोडून उभे आहेत, पण समाधान वाटतंय ते एकाच गोष्टीचं, या साऱ्या सुखांचा उपभोग माझे प्रजाजन घेत आहेत आणि प्रजेचं सुख तेच माझं सुख। आणि म्हणूनच अरे वा देवशी नारायणचा
का ग तू ब्रीद फुले? राजा आपल्या ब्रीदाला चुकला का? कोण असं निर्माण झालंय ज्यानं साऱ्या प्रजाला त्रस्त करून सोडलंय? सारी प्रजा माझ्या नावानं नाव हो, याला कारण तू आहेस. मी हा प्रजेचं रक्षण करण्याकरता हाती रंगागिरी धरली. काय उपयोग? प्रजेचं रक्षण कराय राज करता मग राज करता आपल्या कर्तव्याला कसा काय चुकला? ऐक, अरे मी पाहतो काय चंडासुराने कुठे यांनी थैमान घातलंय. जरा दिवाळी काय करताय? चंडासुराने भूतेश्वरानं मृत्यूलोकाच्या ठिकाणी थैमान घातले. हा. जनजीवन विस्कळीत झालंय, जनतेला जीना मुश्किल झालंय. सारी प्रजा माझ्या नावानं डाव पडते. राज कर्त्याला दूषण झाल्या प्रजांच्या मुखातून निघते. मग देवऋषी ऐक, या भरल्या राज दरबाराचा त्याग करू. चंडासुर आणि भूतेश्वर ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी जाईल. त्यांच्या जीवनाचा सर्वनाश करू. प्रजावर आलेला आपला कलानाट्याला सुरुवात करतोय देवा. करता करता तोय निमित्त मात्र देव मला म्हणतात कोण? ब्रह्मपुत्र मी नारद करिता, ब्रह्मपुत्र मी नारद करिता, विकालज्ञानी त्रैलोक्याचा, विकालज्ञानी त्रैलोक्याचा, नारायण भजनात रंगलो, नारायण भजनात रंगलो, समलो भजनात रंगलो, समलो सर्वच इच्छा जर माणसाच्या पूर्ण झाल्या तर माणसाने परमेश्वर यातील फरक तरी जाणवेल का? माणसाची उपमा परमेश्वराला देता आली असती. परमेश्वराला माणूसही म्हणता आला असता. इच्छा असते ती घडतं ते मात्र वेगळंच घडतं. लग्न झालं तर आशेची किरण डोळ्यासमोर उभी करत होती. सर्व किरण साकार होते. त्या क्षणाची एकसारखी तर वाट पाहत त्याच्या देवजण रात्रंदिव अट्टास करत होते. तेव्हा माझी सर्व किरण साकार होणार आहेत ना? त्याच्या देवण्याचा काल विचार केला नाही. मी रात्रंदिवस माझ्या सुखाचा शोध घेत असते वेळी माझ्यासाठी दुःखाची काही दिवसात तरी का निर्माण केली. रात्रंदिवस एकसारखे विचार करत होते. मी तर कुठे चुकले नाही ना? माझ्या हातून नकळत कोणता अपराध घडला नाही. आणि अपराध घडला असेल त्याचा शासन म्हणून दयेच्या देवाने निश्चय केला. आणि
काही दिवसात सुखाचे असून दुःखाचे दिवस आमच्या जीवनात आले. काय घडलं एकाकी कळलंच नाही. युद्धात माझे सुखाचे स्वामी मारले गेले. वैधव्याची काळ रात्र शेवटी आमच्या नशिबी आली. त्यांच्या पवित्रतेच्यापासून एका मुलीला जन्म दिला. जगता येत नव्हतं आणि मरता येत नव्हतं अशी स्थिती झाली होती. पण या दुःखाची जाणीव बाळेला तरी कशी करून देणार? आणि ती जर जाणीव करून दिली असती तर लहान मुलीच्या एवढे मोठे आघात होणार होते. रात्रंदिवस दुःखाचे घोट गिळत राहिले. बाळाजवळ पाहिल्यानंतर आज न उद्या सुखाचे दिवस माझ्या जीवनात येतील त्या क्षणाची वाट पाहत होती. बाळा पाहिल्यानंतर रात्रंदिवस एवढंच निश्चय करते. चंद्राकावर जाणारी माझी भाड चिमुकली पाहिल्यानंतर दुःखाचा हळूहळू विसर पडू लागला. पण एकच प्रश्न डोळ्यासमोर उभा राहू लागला. माझ्या बाळाचं लग्न व्हावं ही माझी थोर इच्छा आहे.